शिवसा युनिव्हर्सल ज्युनियर कॉलेज बुलढाणा डॉक्टर्स आणि IITians घडवणारी एकमेव संस्था 160 विद्यार्थ्यांमधून 10 MBBS 30 BAMS 23 विद्यार्थ्यांमधून 1 IIT 1 NIT 1 IIIT तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करा। पावसाअभावी पीक सुकत असल्याने पिकात चारल्या मेंढ्या आणि बकऱ्या। पावसाने दडी मारल्याने अनेक शेतकऱ्यांची पिके उगवलीच नाही, तर काही पिके उगवली मात्र आता पावसाअभावी ही पिके सुकत आहेत। त्यामुळे शेतकरी चिंतेत पडलाय आणि अनेक शेतकरी आपल्या उभ्या पिकात ट्रॅक्टर फिरवत आहेत आणि गुरे चारत आहेत। 2 दिवसापूर्वी संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्याने 10 एकर सोयाबीन पिकात ट्रॅक्टर फिरवला होता, तर आज जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महाशिद्ध येथील शेतकरी राजू घुले यांनी आपल्या 2 एकर मका पिकात बकऱ्या व मेंढ्या चारल्या आहेत। या शेतकऱ्याने 25 दिवसा अगोदर चांगला पाऊस झाल्याने आपल्या शेतात मका पिकाची पेरणी केली होती, मात्र पेरणी झाल्यापासून पाऊस पडलाच नाही, त्यामुळे पाण्याअभावी मका सुकायला लागले। त्यामुळे या शेतकरी राजू घुले यांनी शेतात बकऱ्या व मेंढ्या चारायला सोडल्या आहेत, त्यामुळे या शेतकऱ्याचे चांगलेच नुकसान झाले आहे। याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे। बुलढाणा जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या घटना व घडामोडी पाहण्यासाठी आपण अद्यापही BCCN न्यूज बुलढाणा या YouTube चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर आता सबस्क्राइब करा आणि Facebook पेजला लाईक व फॉलो करा। बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पाहत रहा BCCN न्यूज 24 वर्षे विश्वासाची।